नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. लॉकडाऊनमध्ये एक गोष्ट अशी आहे की ती आपण सगळेजण मिस करतोय आणि ती म्हणजे स्ट्रीट फूड. आणि म्हणूनच आज आपण सगळ्यांच्या आवडीचे फ्राईड मोमोज कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याबरोबर सॉससुद्धा. चला तर मग आपण सुरू करूया. तर प्रथम आपल्याला ना मैदा भिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यात थोडंसं मीठ घालते मी, अर्धा टीस्पून, आणि 1 टेबलस्पून तेल घालते याच्यात. हे सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेऊया. हे चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. पातळ पण नाही पाहिजे आणि जास्ती घट्ट पण नाही पाहिजे. तर असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, असं व्हायला पाहिजे. एक 10-15 मिनटं झाकून ठेवू आपण हे. आता शेगडी चालू करते मी. तर मोमोजसाठी आपण आता फिलिंग तयार करून घेऊया. प्रथम 2 टेबलस्पून तेल घालते. हा चिरलेला कांदा घालू आपण पहिल्यांदा. तुम्ही हे सगळं मिश्रण कच्चं पण घालू शकता, पण मी जरासं हे सोते करून घेते, म्हणजे अर्धवट शिजवून घेते आणि मग आपण ते वापरू. अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आणि हा जो खिमा आहे तो आपण घालूया. ह्याचं पाणी सुकेपर्यंतच आपण हे फ्राय करून घेऊ. पुरं शिजवायला नाही पाहिजे. मीठ घालूया आपण. पाणी सुकलं की आपण हे काढून घेऊ. आता हे जेवढं आहे इन्ग्रेडियंट्स तेवढं सगळं आपण घालून घेऊया. ह्या हिरव्या मिरच्या आहेत, ही कोथिंबीर आहे, हा पुदिना आहे, ही मिरी पावडर आहे, हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. आता हा जो सोया सॉस आहे ना तो पण आपण ह्या खिम्यामध्ये घालूया. तर हे आपलं झालं आहे. मी गॅस बंद करते. तर आपण सॉस बनवायला घेऊया. तर आधी आपण बटर घालूया. हे जे इन्ग्रेडियंट्स आहे ते आधी आपण एक एक करून घालूया. आधी लसूण घालते. हा सॉस पटकन होतो. थोडासा लालसर झाला ना की मग बाकीचा इन्ग्रेडियंट्स घालूया. आता कोथिंबीर घालते. आता आपण सगळं साहित्य घालूया. चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, मध आहे, आणि चिली फ्लेक्स. आणि स्वादानुसार थोडं मीठ घालू आपण.
मीठ कमीच घाला, कारण सोया सॉस घातला आहे ना, त्यामुळे सोया सॉसमध्ये ऑलरेडी असतं, तर आपण थोडंच घालूया. हा सॉस ना, तुम्ही जेव्हा मोमोज स्टीम करतात ना, ते मोमोज वाफवल्यानंतर ह्या सॉसमध्ये ते मोमोज सगळे रोल करून घ्यायचे, म्हणजे ते खायला आणखीन टेस्टी लागतात. पण आता आपण फ्राईड करणार आहोत, तर मग आपल्याला हा सॉस असा वेगळा घेऊन खावा लागणार. तर आपला सॉस झाला आहे, मी बंद करते. जास्ती शिजवायचा नाही. आता हे भिजवलेलं पीठ आहे ना, त्याचे आपण आता मोमोज बनवायला घेऊया. तिचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आपण. हे असे धरून सुद्धा गोल करून लाटून घ्यायचे आपल्याला, किंवा तुम्ही मोठी पोळी करून कटरने किंवा काय वाटी वगैरे असेल त्याने सुद्धा तुम्ही कट करून घेतले ना, तरी त्याच्या गोल पुऱ्या अशा करून घ्यायच्या आणि मग फिलिंग भरायचं. अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्यात आपल्याला. ह्याच्यात आपण हे फिलिंग भरूया. असा जरासा असा पीळ द्यायचा याला. तर आता हे आपण सगळे तळून घेऊया. हे तुम्ही स्टीम पण करू शकता किंवा फ्राय करतो तसं आपण आता फ्राय करूया. तेल तापलंय आपलं. चांगले मंद याच्यावर तळून घेऊ आपण. हे आपण मैद्याचे केले, पण ह्याच्यात आपण थोडं तांदळाचं पीठ घातलं ना, तरी पण ते छान लागतात टेस्टला. हे झालेत आपले, काढून घेऊया आपण. असे हे फ्राईड मोमोज आपले तयार झालेले आहेत. तुम्ही हे घरी नक्की बनवा आणि कॉमेंट्समध्ये मला कळवा. अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.